छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, साईडच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करीन तर तुम्हाला सगळ्यात आधी नोटिफिकेशन मिळेल। नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कुक विथ सुष्मितामध्ये तुमचं खूप खूप स्वागत। आजची आपली रेसिपी आहे पापलेट फ्राय। तर हा पापलेट फ्राय मालवणी पद्धतीने कसा बनवायचा त्याची व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे। तर व्हिडिओला लास्टपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका। सगळ्यात प्रथम आपल्याला हे पापलेट जे आहे ते व्यवस्थित धुवून घ्यायचे आहे। इथे मी पीसेस केलेले आहेत पापलेटचे पीसेस केल्यामुळे त्याच्यातली आतली जी घाण आहे तीही व्यवस्थित आपण स्वच्छ करून घेतलेली आहे। आता आपल्याला इथे 2 चमचे पाणी घ्यायचं आहे आणि त्या 2 चमचे पाणीमध्ये 5 ते 6 कोकम भिजत घालायचे आहे, साधारण 5 ते 10 मिनिटांसाठी। तोपर्यंत आपण मच्छीला आपला मीठ मसाला लावून घेणार आहोत। आधी आपल्याला इथे 1.5 चमचे लाल तिखट घ्यायचं आहे। इथे मी मालवणी मसाला घेतलेला आहे। तुमच्याकडे जर मालवणी मसाला उपलब्ध नसेल तर तुम्ही कोणताही लाल तिखट घेतला तरीही चालेल। त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला हळद घ्यायची आहे। हळद घेऊन झाल्यानंतर आपल्याला 1 चमचा इथे धने पावडर घ्यायची आहे। धने पावडर आपले टाकून झाल्यानंतर इथे आपल्याला मीठ घ्यायचं आहे। साधारण 1 चमचा मीठ घेतलेला आहे, तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ घेऊ शकता। त्यानंतर आता आपण जे कोकम भिजत घातले होते त्या कोकमला व्यवस्थित आपण चिघळून घ्यायचं आहे पाण्यामध्येच आणि जो हा आगूळ बनतो तो आगूळ जो आहे तो आपण या मसाल्यांमध्ये ओतायचा आहे आणि असं मिक्स करायचे आहेत सगळे मसाले। इथे तुमच्याकडे जर आगूळ उपलब्ध नसेल तर तुम्ही चिंचेचा रस टाकलात तरीही चालेल। आपण मालवणी पद्धतीने बनवतो आहे त्यामुळे इथे आगूळचा वापर केलेला आहे। आता है ना आपण जे आपण मच्छी घेतली होती त्यांना व्यवस्थित हा मसाला लावून घ्यायचा आहे चारही बाजूने मच्छीच्या अशा पद्धतीने। आता इथे आपल्या सगळ्या मच्छीच्या तुकड्यांना मसाला लावून झालेला आहे। आता आपण हे 1 तासासाठी झाकून ठेवून देणार आहे। 1 तास आपल्याला ह्यासाठी ठेवायचं आहे जेणेकरून आपण जो मसाला लावला होता तो व्यवस्थित या मच्छीमध्ये मिक्सअप होईल आणि चवही आपल्या मच्छीची छान लागेल। आता इथे आपल्या मच्छीला 1 तास झालेला आहे। आता आपण ना फ्राय करून घेणार आहोत। त्यासाठी इथे आधी एका प्लेटमध्ये आपल्याला 2 चमचे रवा घ्यायचा आहे। त्यानंतर 1 चमचे बेसन चण्याचं पीठ घ्यायचं आहे, 1 चमचा आपल्याला। त्यानंतर इथे आपण 1 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे सगळं घेऊन झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। त्यानंतर आता ह्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालायचं आहे, अगदी किंचित मीठ घालायचं आहे कारण का आपल्या मच्छीलाही मीठ लावलेलं आहे। थोडीशी हळद घ्यायची आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर इथे पॅन ठेवायचा आहे गॅसवर आणि तेल टाकायचं आहे आपण चमच्याच्या साहाय्याने असं चारही बाजूने पसरवून आपल्याला तेल टाकायचं आहे। त्यानंतर आपण जी मच्छी मीठ मसाला लावून ठेवली होती ती आपण मच्छी अशा प्रकारे घ्यायची आहे आणि जो आपण रवा बेसन आणि तांदळाच्या पिठाचं जे मिश्रण केलं होतं त्यामध्ये अशी ही लोळवून घ्यायची आहे मच्छी व्यवस्थित। चारही बाजूने हे सगळं मिश्रण आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि आपण पॅनमध्ये ह्या मच्छीला सोडायचं आहे। अशाच प्रकारे सगळ्या पीसेसना आपण व्यवस्थित हे रव्याचं जे मिश्रण आहे ते लावून घ्यायचं आहे। असे आपण सगळे पीसेस करून घेणार आहोत। आता इथे आपले सगळे पीसेस झालेले आहेत। आता आपण साईडने तेल सोडायचं आहे अशा प्रकारे। त्यानंतर एक 10 मिनिटं आपल्याला हे बारीक गॅसवरच फ्राय करून घ्यायचे आहेत। त्यानंतर आपण हे ना पलटी करून घ्यायचं। इथे 10 मिनिटं आपली झालेली आहेत, तुम्ही पाहू शकता आपले एका साईडचे व्यवस्थित फ्राय झालेले आहे। आता आपण दुसरी साईडही तशीच फ्राय करून घेणार आहे। असे चमच्याच्या साहाय्याने आपल्याला उचलून पलटून घ्यायचे आहेत। आता हे आपले पलटून झाल्यानंतर यावर आपण परत थोडंसं तेल सोडायचं आहे साईडनी।
इथे आपली मच्छी जी आहे ती फ्राय करून झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे पापलेट फ्राय नक्की करून बघा आणि मला कमेंटद्वारे कळवा तुमचा पापलेट फ्राय कसा झाला आहे ते. आणि अजूनही नवीन नवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.